नमस्कार, मी चंद्रकांत गोविंद भिडे. आत्ताचं करंट वय माझं 74 चालू आहे आणि मी गेली 52 वर्ष टाईपरायटरवर चित्र काढतो आहे. नमस्कार, मी रुपाली शिंदे आणि आपलं स्वागत आहे हेलो मुंबईच्या नवीन एपिसोडमध्ये. हॅलो मुंबई. टायपरायटर युजली आपण वापरतो एखादा मजकूर टाईप करायला, पण आज मी तुम्हाला एका अशा अवलियाशी भेटवणार आहे जे टायपरायटर वापरून पोर्ट्रेट्स काढतात. चित्रावर कागदावर जशी आपण चित्र सहजतेने रेखाटतो त्याच सहजतेने टंकचित्रकार चंद्रकांत भिडे हे टायपरायटरचा वापर करून सुंदर आणि सुरेख असे चित्र काढतात. भेटूया या कलाकाराला. गेली 52 वर्ष टाईपरायटरवर चित्र काढतो आहे आणि ही माझी हॉबी मी आत्तापर्यंत सुद्धा कंटिन्यू केली आहे. ह्याच्यामध्ये मला एक आत्ता गोष्ट आठवली ती सांगावीशी वाटते. मी जेव्हा बँकेमधनं VRS घेतली तर त्यावेळेला मी बँकेला अप्रोच झालं की मला हा टाईपरायटर विकत हवा आहे. तर बँकेने ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटने सांगितलं की आम्ही काही गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, बँक्स आर नॅशनलाइज गव्हर्नमेंट, तर आम्ही काही विकू शकत नाही. तर मी आदल्या दिवशी आमच्या बँकेच्या चेअरमनना भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली की म्हटलं साहेब उद्या माझा शेवटचा दिवस आहे, तर मला हा टाईपरायटर विकत मिळाला, तुम्ही काही प्राईस सांगा त्या मी द्यायला तयार आहे. कारण मला इंटिमसी आहे टुवर्ड दिस टाईपरायटर. एक नवीन इनोव्हेटिव्ह आर्ट तयार केले आणि अक्षरशः लाखो पानं टाईप केली आहे त्या टाईप. तर मला मिळालं तर मला आनंद होईल. ते म्हणाले चंद्रकांत तुझ्या फेअरवेलला उद्या मीच चीफ गेस्ट आहे. तर बँकेचा चेअरमन येणार, बँक एका क्लेरिकल स्टाफच्या यायला हा एक मोठा ऑनर होता. आणि त्यांनी भाषण करताना सांगितलं की चंद्रकांतनी काल एक रिक्वेस्ट केली की त्याला हा टाईपरायटर विकत हवा आहे, पण आपलं ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट नाही सांगतं गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे वगैरे, पण मी त्याला तो टाईपरायटर विकत घ्यायला अलाव करतो ₹1. तर मला हा बँकेने हा टाईपरायटर गिफ्ट दिला आहे. तर आज गेली 23 वर्ष हा बँकेचा दिलेला टाईपरायटर आमच्या घरामध्ये आमच्या फॅमिली मेंबरसारखाच आहे. आणि मी जेव्हा त्या टाईपरायटरला हात लावतो तेव्हा त्याला त्याचा स्पर्श आणि माझा स्पर्श त्याला आम्हाला दोघांना कळतो. कारण ह्याच्यामधनं मी एका निर्जीव मशीनमधनं एवढी सजीव चित्र काढली तर माझा हात लागला की त्याला कळतं की आपला माणूस. मी टाईपरायटरवर चित्र काढत होतो त्या मी सुद्धा काही त्याला असं नाव वगैरे दिलं नव्हतं. माझ्या एका प्रदर्शनाचं उद्घाटन विकास सबनीस कार्टुनिस्ट आहेत त्यांनी केलं होतं. तर त्यांनी त्यांच्यासाठी एक कागद ठेवला होता, त्याच्यावर त्यांनी लिहिलं होतं एका टंकचित्रकाराला व्यंगचित्रकाराकडून शुभेच्छा. ह्याचं उगम म्हणजे तुम्हाला ते कधी सुचलं की टाईपरायटरवर आपण चित्रही काढू शकतो, ह्याची सुरुवात? 1967 माझं ना पहिलं बेसिकली ड्रॉइंग चांगलं होतं, पण मी काही आर्थिक परिस्थितीमुळे त्यावेळेला JJ स्कूलला आपला आर्ट्सला जाऊ शकलो नाही. पण मी जेव्हा युनियन बँकेमध्ये सर्व्हिसला होतो 67 साली, तेव्हा मग काही दिवसानंतर काही महिन्यानंतर वगैरे आमच्या साहेबांनी मला सांगितलं चंद्रकांत तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तू मला इंटरकॉमची लिस्ट आहे ती मला टाईप करून दे. तर म्हटलं ठीक आहे देईन म्हणून. तर एक दिवशी मला वेळ होता खूप, म्हणून मी ती टाईप करायला घेतली. म्हटलं टाईप करताना म्हटलं अरे नेहमीची सारखं करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करू. म्हणून मग मी ती टाईपरायटरच्या आकारामध्ये टेलिफोनच्या आकारामध्येच टाईप केली आणि ती सगळ्यांना आवडली आणि त्यावेळी सगळेजण खुश झाले. तेव्हा मला पण मग सगळ्यांनी एनकरेज दिल्यानंतर मग मी पहिल्याने एक गणपती टाईपरायटरवर काढला Xने आणि मग तो एक पेपरमध्ये छापून आल्यानंतर आणखीन मग नवीन कला सुरू करावी असं हे झालं. बरं, गणपतीचं चित्र काढल्यानंतर तुम्ही पोर्ट्रेट सुरू केले, त्याबद्दल सांगा. पहिल्याने मी क्रॉस्टिच टाईप अशी गणपतीची चित्र वगैरे काढत होतो किंवा कोणाच्याही स्टाईल्स वगैरे होत्या क्रिकेटरच्या त्या काढत होतो. तर मग त्या काढत असताना असं खूप काढल्या वगैरे. तेव्हा मला वडिलांनी सांगितलं की चंद्रकांत आता हे पुरे झालं, आता Xने तू मास्टर झाला त्याच्यात नाही. मग मला त्यांनी एक कोटेशन सांगितलं होतं की अनलेस यू ट्राय टू डू समथिंग वॉट यू हॅव ऑलरेडी मास्टर यू विल नेवर इम्प्रूव्ह. तुला इम्प्रूव्ह व्हायचं असेल तर नवीन कर. मग असं करून मग मी अंडरलाईन डॅश डिफरंट कीजचा वापर करून चित्र काढायला सुरुवात केलो. ही चित्र काढायची म्हणजे मग ते चित्र बघायचो आणि मग त्याप्रमाणे चित्र काढायचं. किती एक्झिबिशन? आणि आत्तापर्यंत माझी जवळजवळ 12 सोलो एक्झिबिशन झाले. मुंबईमध्ये झाले, पुण्यामध्ये बालगंधर्वला 2 झाले, IIT मूड इंडिगोमध्ये झाले, कानपूर IITमध्ये झाले, अहमदनगरमध्ये झाले. आणि ह्या प्रदर्शनासाठी चांगल्या म्हणजे मारिओनी तर केलं, बेराम कॉन्ट्रॅक्टर आले होते, निर्मला सामंत प्रभावकर आल्या होत्या, नंतर विकास सबनीस होते, मंगेश तेंडुलकर होते, सुधीर गाडगे यांनी केलं होतं. अशा मोठमोठ्या दिग्गजांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं होतं. बरं, मग आत्ताचं काय म्हणजे आता चालू असतात ते काढणं वगैरे. मला जसं वेळ मिळतो आता एलिझाबेथ क्वीन तिचं चालू हे करायचं आहे, मोदींचं काढायचं आहे, ट्रम्पचं एक काढायचं आहे.
हे माणसं म्हणजे ग्रेट लोक होते. म्हणजे यांचं काय त्यांचा चॅरिश्मा काय वेगळाच आहे त्याच्या. त्यांची आता चित्र काढायचं आहे वेगळं, जसा वेळ मिळेल तसा काय बाकीची चालू असतात. दुसरं माझं वेगळे कंपायलेशन वगैरेचं काम चालू असतं. आता मी माझं एक पुस्तक लिहून तयार आहे आता. तर बघूया आता ते सगळं तुम्ही सोंगं आणू शकता, पण पैशाची सोंगं नाही आणू शकत. त्यामुळे आता ते प्रिंटरकडे जाऊन वगैरे तर ते मी त्या पुस्तकाला वेगळ्या टाईपचा माणूस असं करून त्याला लिहिलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी ज्या ज्या व्यक्तींना भेटलो त्या व्यक्तींशी मी कसा इंटरॅक्ट झालो, मग त्यांनी मला कसं हे लिहिलं, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. ह्याच्याबद्दल मला एक सांगायचं वाटतं की मारिओ मिरांडा मला एकदा 35 वर्षापूर्वी बोलले होते की चंद्रकांत, द डे विल कम वेन यू विल हॅव युअर ओन बुक ऑफ मीटिंग पीपल अँड अबाउट युअर इनोव्हेटिव्ह हार्ट. आणि दॅट टाईम आय एम देअर, मी असेल तर आय विल डिझाईन कवर फॉर यू. आता पुस्तक तयार आहे, पण मला एकच वाटतं की मारिओ नाही आहेत, तर त्याचं ते मला खंत वाटली. पण ह्या लोकांमुळे मला खूप एनकरेज मिळालं आणि भारावून गेलो तुम्ही ह्या लोकांच्या. सो तुम्हाला ही जर भिडे सरांची ही कला जवळून पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्या दादरच्या पालन सोचपाल या बिल्डिंगमध्ये जाऊन त्यांची नक्की भेट घेऊ शकता. अशाच काही व्हिडिओसाठी पाहत रहा लोकमत.com. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह रुपाली शिंदे, लोकमत.com.